आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। महाराष्ट्रात सध्या जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत शासकीय कर्मचाऱ्यांची ठोस मागणी असून त्या मागणीसाठी राज्यातील जवळपास 18 लाखांच्या आसपास कर्मचारी मंगळवारपासून बेमुदत संपावर गेलेत। राज्यभर निरनिराळ्या पद्धतीने आंदोलन सुरू असताना आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी महाड तालुक्यातील विविध शासकीय कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं पंचायत समिती महाड येथे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची यावेळी सर्व कर्मचारी वर्गानं एकच मिशन जुनी पेन्शन हे घोषवाक्य देत शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला। निवृत्ती वेतन जुन्या पद्धतीनेच मिळालं पाहिजे, तरच या आमच्या कर्मचारी बांधव आणि भगिनींचा जो भविष्य काळ, जो त्यांचा उत्तरार्ध आयुष्याचा आहे, तो सुखकारक होऊ शकतो। प्रत्येक राज्य सरकारची हीच सातत्याने भूमिका असते। आजही त्या विद्यमान राज्य सरकारची भूमिका हीच आहे की या मंडळींना आम्ही जुनी पेन्शन योजना लागू केली तर जवळजवळ 70% बोजा या सरकारच्या तिजोरीवर पडेल। म्हणजे 100 रुपये जर तिजोरीत येत असतील राज्य सरकारच्या प्रतिवर्षी, तर त्यातले 70 रुपये या कर्मचाऱ्यांच्या वेतनावर खर्च करावे लागतील। पण मित्रांनो, हा जो दावा आहे हा साफ झूट आहे, खोटा आहे। हे आम्ही सिद्ध केलेलं आहे। विद्यमान वित्तमंत्र्यांनी सभागृहामध्ये ही माहिती दिल्यानंतर आमचे काही अभ्यासू जे काही अनुयायी आहेत, जे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं की राज्यातल्या जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्यावर होणारा निवृत्ती वेतनाचा खर्च हा मॅक्झिमम 11% आहे। आणि आज ज्या 18 लाख कर्मचारी सेवेत आहेत, विविध खात्यातून काम करतायत, त्यांच्यावर वेतनाच्या माध्यमातून होणारा खर्च हा फक्त 24% आहे। याचा अर्थ निवृत्त कर्मचारी आणि सेवेत असलेले कर्मचारी यांचा एकूण जर आर्थिक बोजाचा विचार केला तर तो 35 ते 36% पेक्षा जास्त होऊ शकत नाही। पण राज्य सरकार ज्या वेळेला सभागृहामध्ये दाबून आणि ठरवून खोटं बोलतं की 67 ते 70% कर्मचाऱ्यांवर हा पैसा खर्च होतो, यावेळेला याचा चुकीचा मेसेज समाजामध्ये सुद्धा जातो। बऱ्याच वेळेला समाजातली काही मंडळी आम्हाला विचारतात, अहो इतका खर्च जर तुमच्या पगारावर होत असेल तर तुम्ही संप वगैरे कशासाठी करता? पण वास्तव काय आहे हे सांगण्याचा आम्ही सातत्यानं संपूर्ण राज्यामध्ये हा प्रयत्न करतोय की सरकार चुकीची माहिती देते आणि त्यामुळे आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या टाळायचा प्रयत्न करते। आता ही जुनी पेन्शन योजना याशिवाय आणखी आमच्या काही मागण्या आहेत, परंतु आज सर्वांच्या जिव्हाळ्याचा आणि ज्वलंत प्रश्न हा आमच्या तुमच्या दृष्टीनं हा जुन्या पेन्शन योजनेचाच आहे। केंद्र सरकारने राज्य सरकारच्या कोर्टामध्ये हा चेंडू टाकल्यानंतर जे स्वतःला पुरोगामी म्हणवत नाहीत, बऱ्यापैकी त्यांच्या खजिनीची ताकद आहे अशा छोट्या छोट्या राज्यांनी गेल्या काही वर्षामध्ये ही जुनी पेन्शन योजना लागू केली। उदाहरणादाखल राजस्थान आहे, हिमाचल प्रदेश परवाच्या एप्रिलपासून सुरू करत आहे, उत्तराखंड आहे, अशी अनेक राज्य छोटी छोटी आहेत। आणि पुरोगामी म्हणणारे महाराष्ट्र राज्य मात्र या त्यांच्या निर्णयावर ठाम आहे की जुनी पेन्शन योजना दिली
तर आमच्या तिजोरीवर फार मोठा बोजा पडेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.